मालवण तडका. आज मी तुम्हाला मकर संक्रांत स्पेशल रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे गुळपोळी, जी एकदम इझी आहे आणि झटपट होते. गुळपोळीचं साहित्य पाहणार आहोत आपण. हे मी गव्हाचं पीठ मळून घेतले, थोडं घट्टसर मळायचंय, खूप जास्त पातळ नको व्हायला. मी ते गव्हाचं पीठ वापरले, पण तुम्ही फक्त मैद्याच्या पण करू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असं पण मळू शकता. मी नॉर्मली फक्त गव्हाच्या पिठाच्या करते. आणि हा इथे 1 कप गूळ घेतलाय मी. हा साधा गूळ आहे आणि हा किसून घेतलाय. आणि हे तीळ आहेत, हा अर्धा कप मी तीळ घेणार आहे. आणि हे सालवाले तीळ आहेत, पॉलिशवाले नाही आहेत, कारण ह्याची चव जास्त छान लागते म्हणून मी सालवाले तीळ घेतले, सफेद तीळ. आणि हे 1 टेबलस्पून खसखस आहे. हा पाव कप मी सुकं खोबरं घेतले. हे तूप आहे पोळीला लावायला. आणि हे वेलची जायफळ पावडर आहे. आता हे तीळ, खोबरं आणि खसखस मी चांगलं भाजून घेणार आहे. आता इथे मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवलाय आणि इथे मी तीळ छान भाजून घेणार आहे 2-3 मिनिटं. आता हे तीळ मी असे सुके भाजून घेणार आहे. चांगले तडतडायला लागेपर्यंत आपण भाजून घ्यायचे. आपले तीळ असे तडतडायला लागले छान. आता मी ह्याच्यामध्ये खसखस घालून घेते आणि सुकं खोबरं पण घालून घेणार आहे. आणि पुन्हा 1-2 मिनिटं मी चांगलं परतून घेणार आहे. आता आपल्या तिन्ही गोष्टी चांगल्या भाजून झाल्यात. आता मी गार व्हायला ठेवणार आहे आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे मिश्रण आपलं गार झालंय, हे मी मिक्सरला वाटून घेते. हे खूप जास्त फिरवायचं नाहीये तेल सुटेपर्यंत. हे वाटून घेतले. आता याच्यामध्ये मी गूळ आणि वेलची जायफळ पावडर मिक्स करणार आहे. आता हे सर्व मिश्रण मी असं एकत्र मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हाताने मिक्स करू शकता किंवा मिक्सरमध्ये पण एकत्र वाटू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं. गुळपोळीचं मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. हे चांगले एकजीव झाले. नॉर्मली काही जण ह्याच्यामध्ये बेसन भाजून घालतात किंवा शेंगदाण्याचं कूट वगैरे पण घालतात, पण मी शक्यतो ही अशीच बनवते. ही झटपट आणि चवीला पण खूप छान होते गुळपोळी. आता मी एक पिठाचा गोळा घेतलाय, जवळजवळ आपण पोळी लाटतो तेवढंच, आणि आम्ही छोटं लाटून घेणार आहे. आता मी एवढी लाटून घेतली, त्याच्यामध्ये मी स्टफिंग भरून घेणार आहे. नॉर्मली पुरणपोळीला भरतो तसं आपण स्टफिंग भरून घेणार आहे याच्यामध्ये. तर हे बंद करून घ्यायचं. हे असं बंद करून घ्यायचं. हे वरचं जास्तीचं पीठ काढून टाकायचं. असं हाताने थोडंसं पसरवून घेणार आहे. नंतर मी सुकं पीठ लावून पोळी लाटून घेणार आहे. ही एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, अशी मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायची आणि आतमधलं सारण असं प्रॉपर पसरलं पाहिजे. आपली पोळी पूर्ण लाटून झाली. मिश्रण पण असं छान पसरले. तर मी तवा पण तापायला ठेवले. आपण तव्यावरती ह्या बाजूने खाली टाकणार आहे, कारण की ह्या साईडने टाकली तर तव्याला लगेच चिकटेल पोळी. त्याच्यामुळे आपण ही खाली बाजू असली पाहिजे. मी तवा तापत ठेवलाय, तवा तापलाय आणि मी पोळी घालून घेते. ते 1 मिनिटभर भाजल्यावरती परतून घेणार आहे. आता ही मी एका साईडने भाजली, आता मी परतून घेणार आहे आणि तूप सोडणार आहे साईडने. नॉनस्टिक वरतीच
भाजणं आवश्यक आहे, नाहीतर ह्याला गूळ वितळून चिकटतो. छान अशी दोन्ही साईडने भाजून घ्यायची तूप लावून. आपली पोळी भाजली गेली. आता मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपल्या ह्या दोन्ही साईडने छान अशी भाजली गेलेली आहे गुळपोळी. आता मी बाकीच्या पण करून घेणार आहे तशाच. पोळीला असं दोन्ही साईडने तूप लावून भाजून घ्यायचे. आपली गुळपोळी रेडी झालेली आहे. मी आता ती प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथे आपल्या गुळपोळ्या रेडी झाल्यात. एकदम सोपी आणि झटपट अशी करता येईल अशी रेसिपी आहे. या संक्रांतीला नक्की करून बघा. आणि ही लगेच खराब होत नाही. 8-10 दिवस छान टिकते. याची गुळपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या संक्रांतीला नक्की करून बघा. आणि आमच्या नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.